त्यांची शपथ घेऊन सांगतो नाही मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. जरांगे पाटील यांनी दिलेलं अल्टिमेटम ही संपलंय, त्यामुळे मराठ्यांचं आंदोलन चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. आरक्षणाबाबत सरकारकडून काय भूमिका येते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कृतीनं सगळ्यांचंच लक्ष वेधलं. शपथ घेऊन सांगतो नाही मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो. दसरा निमित्त शिंदे गटाचा मेळावा झाला, सभेसाठी मोठी गर्दी उसळलेली. तीन नेत्यांच्या भाषणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण झालं, पण भाषणावेळी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कृतीनं सगळ्यांचंच लक्ष वेधलं. भाषण अंतिम टप्प्यात असताना मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला स्पर्श करून शपथ घेतली. मराठ्यांना आरक्षण देणारच अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जरांगे पाटील यांनी दिलेली मुदत संपलीये, अजूनही सरकारकडून कोणतीच अधिकृत भूमिका आलेली नाहीये, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी केलेल्या या कृतीनं आता तर्कवितर्क लावले जात आहेत. तेच कळत नाही, त्यांनी शपथ घेतले त्याबद्दल खरोखर मनापासून आम्ही त्यांचा आदर करतो आणि कौतुक करतो, परंतु आमच्या लेकरा बाळांच्या सुद्धा आयुष्याचा प्रश्न आहे. आमच्या आयुष्य उद्ध्वस्त झालेत पिढ्यांना पारचे, त्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला तुमच्यावर भरोसा आहे म्हणूनच आम्ही तुम्हाला वेळ दिला होता, परंतु आता आम्हाला आमचा पण नाविलाज आहे. आमच्या समाजाच्या लेकरा बाळांचा प्रश्न आहे, लेकरा बाळांच्या भविष्याची राखरांगोळी व्हायला लागली, त्याच्यामुळे आम्हाला लढल्याशिवाय पर्याय नाही. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.